शिंदे फडणवीस सरकारचा मंत्रिमंडळ विस्तार अखेर आज झाला. गेल्या अनेक दिवसांपासून मंत्रिमंडळ विस्तार होत नसल्याने विरोधक टीका करत होते. अखेर आज मंत्रिमंडळ विस्ताराला मुहूर्त मिळाले असून 18 आमदारांनी मंत्रिपदाची शपथ घेतली आहे. यात महत्त्वाचे म्हणजे मराठवाड्याला 4 मंत्री मिळाले आहेत. मात्र शिंदे गटाकडून सर्वाधिक आक्रमक असलेले औरंगाबाद पश्चिम मतदारसंघाचे आमदार संजय शिरसाट यांचा पत्ता कट झालाय. मी संदीपान आसाराम भोमरे. मी अतुल मोरेश्वर सावे. मी अब्दुल सत्तार. मी प्राध्यापक डॉक्टर तानाजी जयवंत सावंत ईश्वर साक्ष शपथ घेतो की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी 40 आमदारांना घेऊन शिवसेनेतून बंड केले आणि तेव्हापासूनच राज्याच्या राजकारणात मोठे धक्के बसले. शिवसेनेला खिंडार पडलेच, तसेच महाविकास आघाडी सरकार देखील कोसळले. काही दिवस राज्याच्या राजकारणात मोठ्या घडामोडी घडत राहिल्या. यानंतर शिंदे यांनी भाजपशी युती करत मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली, तर देवेंद्र फडणवीस यांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. मात्र शिवसेनेतील वाद हा न्यायालयात गेला आणि न्यायालयीन प्रक्रियेमुळे मंत्रिमंडळ विस्ताराला मुहूर्त मिळाला नाही. यावरून विरोधी पक्षाने राज्यात रान उठवले. मात्र अखेर आज मंत्रिमंडळाचा विस्तार पार पडला. भाजप आणि शिंदे गटातील 18 आमदारांनी मंत्रिमंडळाची शपथ घेतली. ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक आणि संविधान व कायद्यानुसार सर्व तऱ्याच्या लोकांना निर्भयपणे व निष्पक्षपणे तसेच कोणत्याचे विषयी ममतभाव किंवा आकाश न बागडता न्याय व वागणूक देईल. महाराष्ट्र राज्याच्या मंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा मंत्री म्हणून माझी कामे यथायोग पार पाडण्यासाठी आवश्यक असलेले ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे वा अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही. यात महत्त्वाचे म्हणजे मराठवाड्याच्या वाट्याला 4 मंत्री आलेत. महाविकास आघाडी सरकारमध्ये महसूल राज्यमंत्री राहिलेले अब्दुल सत्तार, माजी रोहिओ मंत्री संदीपान भुमरे, राज्यमंत्री राहिलेले अतुल सावे आणि भूम परांडा मतदारसंघाचे आमदार तानाजी सावंत यांना मंत्रिपदाची लॉटरी लागली आहे. मात्र शिंदे गटातील महत्त्वाचा चेहरा आणि सुरुवातीपासूनच आक्रमक असणारे औरंगाबाद पश्चिम मतदारसंघाचे आमदार संजय शिरसाट यांचा आजच्या मंत्रिमंडळ विस्तारातून पत्ता कट झालाय. संजय शिरसाट हे कालपासूनच मुंबईत तळ ठोकून होते, तसेच त्यांच्यासोबत काही कार्यकर्ते देखील मुंबईत दाखल होते अशी माहिती आहे. शिरसाट यांचा मंत्रिमंडळात नंबर न लागल्याने शिरसाट नाराज असल्याची चर्चा आहे. मात्र आता शिरसाट यांना राज्यमंत्रीपद देखील मिळते की नाही हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. त्यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता सकाळपासूनच ते उपलब्ध झाले नाही. भरत सूर्यवंशी, MCN News, औरंगाबाद.